श्री नरेंद्र मोदीजी यांनी आपल्या दिदींना त्यांच्या 90व्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा पाठवलेल्या आहेत, त्या मी तुमच्या समोर वाचतो. इट इज हार्ट वॉर्मिंग टू लर्न दॅट अ बुक ऑन मिस लता मंगेशकरजी इज बिंग रिपब्लिश्ड ऍज अ सेलिब्रेशन ऑफ अ 90th बर्थडे ऑन September 28, 2019. Lata Didi is blessed with a soulful and unparalleled voice that has mesmerized several generations of music lovers throughout the country and beyond. She has been enriching the world of music for more than 5 decades. The longevity of her singing career in itself is a tribute to her sonorous voice. Lata Didi has sung songs in various Indian languages and is truly an inspirational icon for our countrymen. Her versatility is not confined to the field of music but transcends to other areas through timely and apt expression of her thoughts on social issues and sports. The legendary singer's 90th birthday celebrations will be savored by the entire nation. The book Lata, being republished to mark the birthday celebrations, will surely bring out several lesser known facets of her life and times. The publication will surely be welcomed and widely read by her innumerable admirers. May Lata Didi be blessed with good health and peace in the years to come. I wish the publication of the book Lata all success. Narendra Modi. Pancha upasthit adarniya Pandit Hridayanath Mangeshkar ji, adarniya Sulochana Didi, majhe sahakari Vinod Tavade ji, Ashish Shelar ji, sarva मान्यवर कल्याणजी भाई, जब्बार पटेल साहेब, उत्तराताई केळकर, सुरेशजी वाडकर, जॅके श्रॉफ, त्याचप्रमाणे श्री अतुल कुलकर्णी, श्री अमिया हेटे, उपस्थित मंगेशकर कुटुंबीय आणि सर्व भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे माझ्या आधी बोलताना आशिष शेलार आणि विनोद तावडे यांनी वारंवार असं सांगितलं की कमीत कमी बोललं पाहिजे. ते तुमच्याकरता नव्हतं, ते माझ्याकरता होतं. आपण सार्वजनिकरित्या मुख्यमंत्र्याला असं सांगणं योग्य नाही की तुम्ही कमी बोला, म्हणून त्यांनी इशारा इशाऱ्यात मला हे सांगितलं की विधानसभेसारखं तासभर भाषण करू नका. पण आज खरोखर आम्ही सगळे आणि आपण सगळे अतिशय भाग्यशाली आहोत की दिदींच्या 90व्या जन्मदिनाच्या निमित्ताने हा जो एक अतिशय ऐतिहासिक ग्रंथ पुनर्प्रकाशित होतोय, या प्रकाशन समारंभाकरता उपस्थित राहण्याची संधी आपल्याला मिळाली. दिदींच्या जीवनातील कुठलाही क्षण या क्षणाचं साक्षीदार किंवा भागीदार होणं म्हणजे इतिहासामध्ये आपली नोंद करून घेण्यासारखं आहे. असं वाटतं की आज ही संधी या ठिकाणी आपल्याला देखील मिळाली आणि वाढदिवसाची एक अनोखी भेट ही मला असं वाटतं अनेक कलावंतांनी मिळून या ठिकाणी दिली आणि अनेक तास या ठिकाणी विविध आमच्या गायकांनी कलावंतांनी या ठिकाणी आपलं गाणं सादर केलं, वेगवेगळे सूर आपल्यापर्यंत पोचवण्याचं काम केलं, एक सूरयज्ञ या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्यासमोर सादर झाला आणि त्यानंतर या ग्रंथाचं प्रकाशन या ठिकाणी होत आहे. खरं तर दिदींच्याबद्दल अनेक लोकांनी, मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. आशिष म्हणाला ते देखील खरं आहे की दिदींच्याबद्दलच्या भावना एखाद्या ग्रंथामध्ये समाविष्ट करणं हे अतिशय कठीण आहे. इतकी वर्ष सातत्याने संपूर्ण विश्वाला मोहिनी घालण्याचं काम दिदींनी केलं. अनेक शब्द असतात की जे शब्द आपण उच्चारतो पण कोणी विचारलं की त्याचा अर्थ काय आहे, उत्कट सारखा शब्द याचा अर्थ काय आहे, तर तो अर्थ समजवता येत नाही. पण दिदींचं एखादं गाणं हे जर म्हणून दाखवलं किंवा ते गाणं जर सांगितलं की उत्कट शब्दाचा अर्थ म्हणजे गाणं आहे तर लगेच कळतं.
असे अनेक शब्द ज्याची अभिव्यक्ती दिदींच्या गाण्याच्या माध्यमातून आपल्याला करता येते, जी शब्द अन्यथा आपल्याला लोकांना त्याचा अर्थ काय हे सांगता येत नाही, ही जी खोली आहे दिदींच्या गाण्याची, त्यातला जो भाव आहे, त्यातल्या ज्या भावना आहेत, प्रत्येक माणसाला असं वाटावं की आपल्या जीवनाची कथा हीच दिदींच्या गाण्यामध्ये आहे, हे माझ्याच करता बनलेलं आहे, दिदी माझ्याच करता हे गायले आहे, ही जे काही भाव दिदींच्या गाण्यातून आपल्याकरता तयार होतो, मला असं वाटतं की तो अतिशय महत्त्वाचा आहे. आणि म्हणूनच आज इतके वर्ष झाले तरी दिदींच्या आवाजाची जादू ही कमी झाली नाही. आज दिदी वर्षा गात नाही, पण तरी देखील दिदींना कोणी भेटायला गेलं किंवा एखाद्या कार्यक्रमात जर दिदी आल्या तर प्रत्येकाची इच्छा अशी असते की दोन ओळी तरी दिदींनी गायल्या पाहिजे. हा जो काही भाव आहे, मला असं वाटतं हे जे काही अधिराज्य त्यांनी आपल्या सगळ्यांच्या मनावर केलं आहे, खऱ्या अर्थानं त्यांना गानसम्राज्ञी म्हटलं आहे. आणि ते जे काही त्यांना दिलेलं एक अशा प्रकारचं टायटल आहे, हे खरोखर त्या गानसम्राज्ञी आहेत आणि विश्वाच्या मनावर त्यांनी अधिराज्य केलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी त्यांची गाणी ऐकली, आणि किती भाषांमधली, सर्व भाषांमधली गाणी, किती गाणी, आणि प्रत्येक गाण्याचा गोडवा वेगळा आहे. म्हणून मला असं वाटतं की अशा आमच्या दिदी ज्या आहेत त्या खरोखर या अखिल विश्वाचं वैभव आहेत, भारताचं नाही तर त्या अखिल विश्वाचं वैभव आहेत. आणि अशा दिदींच्या या 90व्या जन्मदिनाच्या निमित्ताने आपण सर्व लोक दिदींना खूप खूप शुभेच्छा देऊया, त्यांच्या दीर्घायुष्याची कामना करूया, त्यांचा सुरेल आवाज हा जीवनभर आपल्याला ऐकायला मिळत राहावा ही कामना आपण करूया. ही पिढी, पुढची पिढी, मागच्या सगळ्या पिढीने तो ऐकलाय आणि पुढच्या अनेक पिढ्यांना तो ऐकायला मिळावा अशी देखील ईश्वराच्या चरणी प्रार्थना करूया. आणि विनोदजींसोबत मी माझी देखील वर्णी लावून घेतो की जेव्हा आपण दिदी 100 वर्षाच्या होतील आणि त्यांचा 100वा जन्मदिवस साजरा करू, त्यावेळी जसे सांस्कृतिक मंत्री म्हणून विनोदजी होतील तसंच त्यांनी मलाही मुख्यमंत्री म्हणून बोलवावं.